हॅलो फ्रेंड्स, अलकाज रेसिपीज अँड ब्लॉग्समध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. इथे मी आणि ओमकार आणि काल होता स्वामी समर्थांचा प्रकट दिन, तर त्यानिमित्ताने आम्ही केंद्रामध्ये गेलो स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं हे केंद्र आहे आणि इथे गेल्यावरती अगदी प्रसन्न आणि खूप छान दर्शन झालं. बिलकुल गर्दी नव्हती आणि काल माझी जरा तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे माझ्याकडून काहीच सेवा झाली नाही करणं. पण मंदिरामध्ये गेल्यानंतर मी तिथे 1-2 माळी जप केला, तारक मंत्र 5 वेळा केला. तर असं होतं ना की आपल्याला खूप करायची इच्छा असते आणि होत नाही आणि अचानक त्या गोष्टी घडतात. तर अशा पद्धतीचं ना इथे गेल्यानंतर खूप प्रसन्न आणि खूप लोक असे होते की ते इथे येऊन सेवा करतात, पारायण करतात आणि प्रसादही होता खिचडीचा इथे खूप छान असा. आणि हे सर्व जे लोक आहेत ते इथे सेवा करण्यासाठी बसलेले आहेत. आणि आता आपण जाऊयात मंदिर केंद्रामध्ये. आणि हे बघा, मस्त असं केंद्र आहे. इथे खूप चांगलं डेकोरेट केलं होतं, पूर्ण द्राक्षांनी मागच्या साईडनी सजवलेलं आहे. आणि इथे अशी छान मस्त मोठी रांगोळी पण काढलेली होती. तर अशा पद्धतीने काल प्रकट दिनानिमित्त स्वामी समर्थांचं छान दर्शन झालं. आणि म्हटलं की स्वामींचं दर्शन हे तुम्हालाही घडावं म्हणून हा ब्लॉग छोटासा टाकत आहे. आय होप तुम्हाला नक्की आवडेल. तर अशा पद्धतीने छान दर्शन झालं. चला, श्री स्वामी समर्थ. भेटूयात मग पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.